नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। जे बाळासाहेबांचे होऊ शकले नाहीत ते लाडक्या बहिणींचे कसे होणार, हरी खोबरेकर यांचं टीकास्त्र। खान्याळे ग्रामस्थांचं साखळी उपोषण 6व्या दिवसानंतरही सुरू आणि सत्ताधाऱ्यांकडून चुकीच्या पद्धतीने कामे सुरू, आदित्य ठाकरे यांचा आरोप। आता पाहूया सविस्तर बातम्या। हिंदू मुस्लिम वाद करणे महाराष्ट्रासाठी भूषणावं नाही, अशी भूमिका नाना पटोले यांनी घेतली आहे। मंत्र्यांच्या एक मर्यादा असतात। मंत्र्यांनी कुठल्याही सामाजिक आणि धर्माच्या लोकांना आणि त्यांची कुठली चेष्टा होता कामा नये याची काळजी नेहमी घेतली पाहिजे। आखरी सरकार आहे, सरकारने काय कायदे करायचे, काय कायदे आणायचे, ही सरकारची जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळे मला या विषयावरची चर्चा नाही करायची आहे। पण एक गोष्ट आहे, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून महाराष्ट्राला तोडू नका, एवढा सल्ला आमचा या सरकारच्या मंत्र्यांना लोकांना। महाराष्ट्र सरकार मैदान में ये भाव से आगे बढ़ना है, काम करना है। मुझे प्रश्न सरकारची मानसिकता समजा, या पद्धतीचं हिंदू मुसलमान वाद करायची असेल तरी महाराष्ट्रासाठी भूषणावं नाही आणि सरकारने विशेष करून कुठला मंत्री या पद्धतीचं वक्तव्य करत असेल तर मुख्यमंत्र्यांनी अशा मंत्र्यांना तंबी दिली पाहिजे। बघा, त्याच्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने, माननीय उच्च न्यायालयाने याच्यामधले निर्णय दिलेले आहेत। त्याच्यामुळे किती आवाजामध्ये ते चालावे, ते एका धर्मासाठी नव्हते, त्या सगळ्यांसाठी होते आणि जेव्हा माननीय सुप्रीम कोर्टाने त्या पद्धतीचे निर्णय दिला असेल तर त्याचं पालन व्हावं, ही भूमिका सगळ्यांची असलीच पाहिजे। पण एखाद्या धर्माच्या पोंग्याच्या बद्दलचा वाद निर्माण करायचा आणि धार्मिक तेढ निर्माण करायचं काम केलं जात असेल तर हे बरोबर नाही। मुद्दा असा आहे की माननीय सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत त्याचं पालन कुठलाही अधिकारी करत नसेल तर त्याच्यावर कारवाई होणारच। मुद्दा हा कुठल्या एका धर्मापुरतं नाही, त्याला अदरवाईज करू नका। जे काही मुख्यमंत्र्यांनी उत्तर सभागृहात दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये त्यांनी पोंग्यांच्या बद्दलचा दिलेला आहे, कुठल्या धर्माबद्दलचा उल्लेख केलेला नाही। त्यामुळे माध्यमांनी सुद्धा या पद्धतीचे जाती तणाव निर्माण करू नये एवढंच आमचा सल्ला आहे। तो विषय येणार आहे आता सभागृहामध्ये, बजेटचं चर्चा संपल्यानंतर याच्यावरची चर्चा सभागृहात येणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये। त्यावेळेस या विषयावरची चर्चा आम्ही सभागृहात करू आणि सरकारने याच्यावरचं उत्तर दिलं पाहिजे, ही भूमिका आमची राहील। सतीश उर्फ खोक्या भोसले प्रकरणी सुधीर मुनगंटीवार यांनी आपली भूमिका मांडली आहे, पाहूयात। बीड जिल्ह्यातल्या प्रकरणासंदर्भात विचारायचं आहे, जो खोक्याबाई ज्याने हरणांची शिकार केलेली होती तो सातत्याने फरार आहे। पोलीस कुठेतरी मॅनेज आहेत असा आरोप आता होऊ लागला, कारण त्यांनी आज एका चॅनलला वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू दिला। पोलिसांना पत्रकारांना भेटतो मात्र पोलिसांना भेटू शकत नाही। मग आता पत्रकारांना पोलिसाचा समकक्ष दर्जा दिला पाहिजे, म्हणजे ते तरी कमीत कमी पकडू शकतील। पोलीस पकडू शकत नाही, तो पत्रकारांना इंटरव्ह्यू देतोय, मी इंटरव्ह्यू ऐकला, त्याच्या समोरच्या नोटांच्या गड्ड्या मी बघितल्या आणि तो इतक्या सालसूतपणे सांगतोय की मी खूप चांगला कार्यकर्ता आहे, मी अतिशय प्रामाणिक आहे। असे नोटाचे बंडल या महाराष्ट्राच्या 13 कोटी प्रामाणिक लोकांच्या समोर असावे। कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माणच होईल ना। जर पत्रकारांना इंटरव्ह्यू द्यायला तो सापडतो आणि पोलिसांना सापडत नसेल तर पत्रकारांचा पी मोठा की पोलिसांचा पी मोठा की पैशाचा पी मोठा, हा विचार तर केला पाहिजे ना। आपण जर बघितलं तर दुर्घटनेसंदर्भात जी अत्याचार घटना होती या संदर्भात ही मोठी बातमी आहे। आठवड्याभरामध्ये परिवहन मंत्र्यांनी या संदर्भातील चौकशी अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते। 15 दिवस झाले, अद्याप अहवाल सादर झाला नाही। एसटी महामंडळ कुठेतरी या बाबतीत गंभीर नाही असं म्हणता येईल नाही। अपघाताच्या बाबतीमध्ये तर आम्ही चिंतनच केलं पाहिजे। दरवर्षी महाराष्ट्रामध्ये 15,000 लोक मृत्युमुखी पडतात। साधारणतः 16 ते 17,000 लोक हे दिव्यांग होतात, आपला शरीराचा एक अवयव गमावतात आणि या सर्व गोष्टींच्या मागे अनेक कारणं असतील, पण सर्वात मोठे एक कारण आहे ते म्हणजे दारू पिऊन वाहन चालवणे। आणि जेव्हा मी पोलीस विभागाला विचारतो की तुम्ही
पंचनाम्यामध्ये हे का टाकत नाही? ते म्हणतात आम्ही टाकलं तर मृतकाच्या परिवाराला विमा मिळत नाही. या संदर्भामध्ये कडक कायदे करण्याची आवश्यकता आहे. भाऊ 2016 मध्ये आम्ही कायदा केला, 800 कोटी जमा झाले. 800 कोटीचा खर्च काय केला? तर गाड्या घेतल्या आरटीओसाठी. चूक आहे. मालवण चिवला बीच येथे पर्यटनासाठी आलेल्या कोल्हापूर इचलकरंजी येथील 4 तरुणांच्या पर्यटन ग्रुपनं भल्या पहाटे चिवला बीच येथील मच्छीमारांचे मासे चोरल्याची घटना घडली आहे. मच्छीमारांना याबाबत माहिती मिळताच पर्यटक राहत असलेल्या हॉटेलमध्ये जाऊन खात्री करण्यात आली. त्यावेळी चोरी झालेले मासे सापडून आले. पर्यटकांनी माफी मागण्यास सुरुवात केली, मात्र चोरी करणाऱ्या त्या पर्यटकांना स्थानिकांनी मालवणी हिसका दिला. त्यानंतर त्या पर्यटकांनी माफी मागत मासळीची होणारी किंमत मच्छीमारांना सुपूर्द केली. रात्री मच्छीमारांनी समुद्रात पकडून आणलेले मासे नेहमीप्रमाणे किनाऱ्यावरती असलेल्या कावनात बर्फात घालून सुरक्षित ठेवले होते. त्याची चोरी करण्यात आली. सुमई वगैरे किमती मासे यात होते अशी माहिती देण्यात आली. कानोली सुरंगपाणी येथील विठ्ठल पंचायतन देवस्थान येथे आमलकी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय भजन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत सावंतवाडी वेत्ते येथील कलेश्वर पूर्वी देवी प्रासादिक भजन मंडळानं प्रथम क्रमांक पटकावला. श्री विठ्ठल पंचायतन देवस्थान सुरंगपाणी आणि सुरसंगीत प्रासादिक भजन मंडळ हरिचरण गिरी कोंडुरा यांच्या संयुक्त विद्यमानं विठ्ठल मंदिरात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेचं उद्घाटन वायंगणी सरपंच दत्ताराम उर्फ अवि दुतोंडकर यांच्या हस्ते झालं. सामाजिक कार्यकर्ते अतुल बंगे, कुडाळ भाजप तालुकाध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, कीर्तनकार अवधूत नाईक, कोकण 7 लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर, उपसरपंच रवींद्र धोंड, ग्रामपंचायत सदस्या राखी धोंड, संध्या गोवेकर, महेश मुननकर, खानोली सहकारी संस्थेचे चेअरमन प्रशांत खानोलकर, पोलीस पाटील समिता दुरी उपस्थित होते. परीक्षक म्हणून आनंद मोरी व योगेश प्रभू यांनी काम पाहिलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा आयोजकांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या स्पर्धेत कलेश्वर पूर्वी देवी भजन मंडळ वेत्ते यांनी प्रथम क्रमांक, विठ्ठल रुक्माई भजन मंडळ आंदुर्ले यांनी द्वितीय क्रमांक, चिंतामणी भजन मंडळ सुरंगपाणी यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तर जैन महालक्ष्मी भजन मंडळ कुडाळ वालावल व देवी सातेरी भजन मंडळ वेंगुर्ले मातोड यांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला. विजेत्यांना रोख रक्कम, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तसंच उत्कृष्ट गायक म्हणून अनिकेत भगत चिंतामणी मंडळ सुरंगपाणी, उत्कृष्ट हार्मोनियम वादक म्हणून शांताराम मुननकर दत्तकृपा मंडळ वायंगणी, उत्कृष्ट पकवाज वादक म्हणून सागर वारखणकर, कलेश्वर पूर्वी देवी मंडळ वेत्ते, उत्कृष्ट तबलावादक म्हणून भार्गव गावडे, जैन महालक्ष्मी मंडळ वालावल, उत्कृष्ट झानवादक म्हणून अक्षय वालावलकर, विठ्ठल रुक्माई मंडळ आंदुर्ले, तर उत्कृष्ट कोरस म्हणून जनता सेवा मंडळ करबडा वेंगुर्ले यांना गौरवण्यात आलं. ही स्पर्धा यशस्वीतेसाठी श्री विठ्ठल पंचायतन देवस्थान आणि सुरसंगीत प्रासादिक भजन मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतलं. प्रास्ताविक व सूत्रसंचालन अनिल भगत यांनी केलं. आणि 31 वर्षामध्ये विठ्ठल पंचायतन संपूर्ण जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आध्यात्मिक केंद्र म्हणून या ठिकाणी नावारूपास येते. सन्माननीय दादा पंडित महाराज यांच्या माध्यमातून हे आध्यात्मिक केंद्र अनेक भक्तांची या ठिकाणी वर्दळ नेहमी असते. अनेक भक्तांना या ठिकाणी दत्तगुरूंचा, श्री विठ्ठलांचा आशीर्वाद या ठिकाणी लाभतो. आणि ह्या माध्यमातून अशा क्षेत्रामध्ये भजन स्पर्धेचा एक चांगला उपक्रम तुम्ही घेताय, ही खरोखर एक वाखण्याची गोष्ट आहे. या भजन स्पर्धा मगाशी मांजरेकर साहेबांनी सांगितलं की वारंवार भजन स्पर्धा झाल्या पाहिजेत. आपण क्रिकेट स्पर्धा, इतर अनेक स्पर्धा या ठिकाणी होतात, पण भक्ती मार्गाकडे जाणारा एक मार्ग म्हणून या ठिकाणी आपण बघतो. नवविधा भक्तीमध्ये जे 9 मार्ग भक्तीचे सांगितलेले आहेत, त्या नवविधा भक्तीमध्ये आता कीर्तनकार आपले नाईक साहेब आहेत, 2ऱ्या क्रमांकाची भक्ती कीर्तन भक्ती सांगितली आहे. भजन ही पण एक नवविधा भक्ती प्रकारातली भजन प्रकार आहे, भक्ती प्रकार आहे आणि अत्यंत सोपा प्रकार सांगितलेला आहे. पण हा प्रकार सांगताना मगाशी सांगितलं आहे की ज्याप्रमाणे मगाशी याचा उल्लेख झाला की आपल्याकडे कोणत्याही प्रकारचा अहंकार असला नाही पाहिजे. नाईक साहेबांनी त्याचं चांगलं उदाहरण दिलं की अनेक ठिकाणी असं होतं की स्पर्धेमध्ये एखाद्याला नंबर नाही मिळाला की कुठेतरी काहीतरी झालं की आपण अनेक स्पर्धांमध्ये बघतो की कुठेतरी म्हणतात की पार्सलिटी झाली. पण हे जे बुवा असतात, खेदाने उल्लेख करावा लागतो की भजन स्पर्धेमध्ये सहभागी झालेले जे मंडळ असतात, अंतिम दिवशी ज्यावेळी पारितोषिक वितरण असतं त्यावेळी ह्यापैकी काहीच जण उपस्थित असतात, सगळेजण उपस्थित नसतात. आपल्यामधल्या उणिवा काय, परीक्षक त्या ठिकाणी सांगत असतात की अमुक भजन स्पर्धेला अमुक बुवाने अमुक ठिकाणी त्याचं काहीतरी थोडंफार कमी झालं असेल, जास्त आलं असेल, पण त्या ठिकाणी त्याला मार्क कमी मिळाले असतील. ह्या भजनी बुवाने
ते विचारलं पाहिजे परीक्षकांना, आम्ही कुठे कमी पडलो, त्यासाठी त्याची उपस्थिती असली पाहिजे. पण खेदाने असा उल्लेख करावा लागतो की या भजन स्पर्धा झाल्याच्या नंतर बक्षीस वितरण ज्यावेळी असतं ते फार कमी लोक या ठिकाणी उपस्थित असतात. सर्व भजन मंडळाच्या आमच्या सर्व मंडळींना विनंती आहे की स्पर्धा संपल्यानंतर पण आपल्यामधले गुणदोष काय हे विचारण्याची जबाबदारी पण आपली आहे. त्यामुळे कुठेही असं म्हणू नका की पास लेट झाली, अहंकार असला नाही पाहिजे आणि अत्यंत चांगल्या भावनेत ही स्पर्धा आपण गेली पाहिजे असं माझं या ठिकाणी मत आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्राला अनेक संतांची परंपरा लाभलेली आहे. अगदी बहिणाबाईंच्या अभंगामधून सांगायचं जर झालं तर त्या म्हणतात, संत कृपा झाली इमारत फळाली, ज्ञानदेवे रचला पाया उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर त्याने केला विस्तार. आणि शेवटी म्हटलेलं आहे संत तुकाराम महाराजांच्या बाबतीमध्ये, तुका झालासे कळस भजन करा सावकाश. संत ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माची पताका उंचावण्याचं काम केलंय, भागवत धर्म विस्तारण्याचं काम केलंय. ह्या भागवत धर्माचा विस्तार करण्याचं काम संत नामदेव महाराजांनी केलंय. हे दोन्ही संत 13व्या शतकामधले संत होते आणि ह्या संत परंपरेला पुढे घेऊन जाण्याचं काम संत तुकाराम महाराजांनी केलंय. संत तुकाराम महाराजांना आपण तुका झाल्याचे कळस म्हणतो. त्याच्या अगोदर एकनाथ महाराज जनार्दन असतील ज्यांनी आपल्या दत्तगुरूंची आरती लिहिली. ह्या सगळ्या संत महंतांनी ह्या परंपरेला पुढे नेण्याचं काम केलं, परंपरा विस्तारण्याचं काम केलं आणि आजची तरुण पिढी हीच परंपरा पुढे नेण्याचं काम करते. त्यामुळे ह्या स्वरसंगीत भजन मंडळ, प्रासादिक भजन मंडळ, त्यांचे सगळे सहकारी असतील, त्यांचे सगळे आयोजक असतील, या सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक करतो की तुम्ही चांगलं काम करताय. आणि हा आज काळाची गरज आहे. अध्यात्माकडे लोकांना वळवणं ही खरोखरच आज काळाची गरज आहे. आणि काळाची गरज ओळखून तुम्ही हे सगळं काम करताय, त्याला ह्या विठ्ठल पंचायतचा आशीर्वाद तुम्हाला लाभतोय. परत एकदा सर्व भजन मंडळ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले या सर्व मंडळांना मी शुभेच्छा देतो. दादांचं नाव आम्ही गोव्यामध्ये ऐकत होतो, आम्ही शेजारी असून सुद्धा ऐकत म्हणजे येत नव्हतो, पण गोव्यामध्ये गेल्याच्या नंतर दादांचं नाव तिथे ऐकायला मिळतं. त्यामुळे आमची जी काही मित्रमंडळी आहेत तिथे दादांचं नाव येतं. त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी हे पवित्र स्थान बघण्याची संधी या निमित्ताने दुसऱ्यांदा बघण्याची संधी मिळाली. आणि दुसरं म्हणजे महत्वाचा विषय की बराच वेळ झाला की रेकॉर्ड स्पर्धा म्हटल्यावर भरपूर गर्दी समोर असेल. पैठणीचा खेळ असला तरी भरपूर होते, पण भजन स्पर्धेला किंवा भजनाच्या कार्यक्रमाला गर्दी कमी असते. पण ही भजनाची अध्यात्माच्या माध्यमातून कालच एक कार्यक्रम साहेब चंदवडला आमचा बालदशावतारी कार्यक्रम म्हणजे जिल्हास्तरीय नाट्यस्पर्धा चालू आहे. 1 तास 15 मिनिटं एका प्रत्येक शाळेने बालदशावतारीचा कार्यक्रम बसवलेला. आणि जे परीक्षक होते ते पप्पू नंदोसकर आणि सामंत म्हणजे एकदम ज्येष्ठ दशावतारी कलाकार. मी तिन्ही नाटकं काल अक्कलकोटवरून आल्याच्या नंतर त्या कार्यक्रमाला आवर्जून गेलो. तर तिन्ही नाटकं मी त्या ठिकाणी बसून पाहिली 3 तास, मला वाटतं 15 ते 45 मिनिटं. परीक्षकांना एवढं पडलं की एवढं ती लहान मुलं शाळेतली ती दशावतारीचे हावभाव करत होते. आणि स्पर्धक म्हटल्यावर परीक्षक दोघे जण एक नाटक संपल्यानंतर आणखी 2 दिवस आता स्पर्धा आहे. आता अशाच पद्धतीने झालं तर आम्हाला खूपच उद्या आपण आमच्याही पेक्षा आता त्यांचं वय होतं, मला वाटतं सामंतांचं वय होतं 72 वर्ष आणि आपले आणखी पेक्षा त्याच्यापेक्षा आमच्या वयाने जास्त असलेल्या दशावतारी आपल्या कलावंताकडे जायचं आणि यांचं परीक्षण आधी त्यांना समजावून घ्यायचं. मग त्यांना सुद्धा वेळ पडलं की ही स्पर्धा एवढी कठीण होते की स्पर्धक सुद्धा म्हणजे परीक्षक सुद्धा चिंताजनक पडतात. तसंच ह्या भजन स्पर्धेच्या निमित्ताने जसं वेगवेगळे आमचे नितीन मांजरेकर बोलले त्या पद्धतीत सुद्धा स्पर्धा असली पाहिजे. स्पर्धा असताना सुद्धा या ठिकाणी काम होणार आहे, त्या ठिकाणी सगळे सहभागी होणार आहे. त्यामुळे स्पर्धा झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुठलाही माझा नंबर आला तुझा नंबर आला अशा पद्धतीचे काय भेदभाव होता का म्हणे. आणि ह्या 31 वर्षानंतर ह्या पवित्र स्थानामध्ये ही भजन स्पर्धा होते. खरोखर या ठिकाणी साजेशी अशी स्पर्धा ही भजन ज्या ठिकाणी होती जिल्हास्तरीय भजन स्पर्धेला मी शुभेच्छा देतो. आणि या तरुण मंडळीने अध्यात्माकडे वळण्याचा तुमचा जो कल आहे तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे. आणि तुम्हाला येणाऱ्या काळात दादा पंडितांसारखं एक थोर व्यक्तिमत्व इथे आहे तर त्यांच्या आशीर्वादाने आणि सर्व नामदेव महाराजांच्या आशीर्वादाने येणाऱ्या काळात फार चांगल्या पद्धतीचा नावलौकिक ह्या मंडळाचा व्हावा. गेली 31 वर्षानंतर इथे स्पर्धा
आयोजित केली आहे असं सूत्रसंचालकांकडून कळलं. याच्यानंतर दरवर्षी ही स्पर्धा 2 वेळा भरण्यात यावी आणि तशा पद्धतीचे आशीर्वाद देवाचे तुम्हाला मिळत अशा शुभेच्छा देऊन थांबतो. या आमलकी एकादशीच्या माध्यमातून अनेक चांगल्या आध्यात्मिक परंपरा इथे राबवल्या जात आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज इथे जी भजन स्पर्धा आयोजित केलेली आहे, मगाशी नाईक साहेबांनी सांगितलं की भजन स्पर्धा ही स्पर्धा नसावी, तर त्याच्यातून दुसऱ्या प्रतिस्पर्ध्यामधून किंवा समोरच्या पार्टीमधून आपल्याला काय चांगलं मिळेल हे घेता यावं, याच्यासाठी ह्याचा उपयोग केला जावा. परंतु सगळ्यात चांगली सकारात्मक आपल्या कोकणाच्या बाबतीतली अशी मला एक वाटते की आज आपण बघतो या संपूर्ण भजन म्हणा, दशावतार म्हणा किंवा कीर्तन म्हणा, याच्याकडे जास्तीत जास्त तरुणांचा ओढा वाढत चाललेला आहे आणि चांगले चांगले तरुण पखवाज वादक किंवा हार्मोनियम वादक, तालधारक अशा पद्धतीचे आपल्याकडे आढळून यायला लागलेले आहेत. ते नावारूपास यायला लागलेले आहेत. हे एक चांगलं द्योतक आहे असं मी म्हणेन. जेव्हा वारीमध्ये लोक चालत असतात त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये फक्त विठू चरणाची किंवा विठोबाचं दर्शन घेण्याची एक आस असते, परंतु त्यांना एका लईमध्ये किंवा एका धाग्यामध्ये गुंफत नेणारा जो काही एक माध्यम असते ते असते अभंग. आणि ते अभंग म्हणत म्हणत ते विठूचरणाशी लीन होण्यासाठी ती मार्गक्रमणा करत असतात. आणि हाच जर आजच्या ह्याच्यामध्ये जर बघितला तर हा जो काही संदेश आहे हा या तरुणांमध्ये जाण्याची आणि त्यांनी तो आत्मसात करण्याची आज आवश्यकता आहे. फक्त स्पर्धा अशासाठी असावी की दुसऱ्याकडे जे काही चांगलं असेल ते आपल्याकडे यावं, ही याच्यासाठी स्पर्धा असावी. म्हणून ही स्पर्धेला मी त्यांना सहकार्य आणि मनापासून म्हणाले की स्पर्धा भरवाच तुम्ही. प्रत्येकाला समजू देत की कारण 10 संघ आहेत या ठिकाणी, एकाचा नंबर आहे. कोणत्याही संघाने असं म्हणायचं नाही की कदाचित कुठेतरी पार्सलिटी होते, त्या परीक्षकांनी व्यवस्थित केलं नाही, पण तसं नाही आहे. या ठिकाणी स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक संघाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की मी या ठिकाणी दुसऱ्याकडचं चांगलं काहीतरी घेण्यासाठी आलेलो आहे आणि माझ्यात ती काही कमतरता उणीव आहे ती मी समजली आहे मला. त्यामुळे या ठिकाणी जी नारदापासून चालत आलेली ही गोष्ट आहे की भगवंत म्हणाले नारद भगवंताकडे गेल्याने म्हणाले की भगवंत तुझा पत्ता काय, तू कुठे राहतोस, कुठे असतोस काय. तर नारदाला भगवंत सांगतायत की नारदा यत्र गायत्री मत भक्ता प्रतिष्ठामी नारदा. म्हणजे काय, ज्या ठिकाणी माझे भक्त गायन करतायत, भजन करतायत, पूजन करतायत, त्या ठिकाणी मी राहीन. कुठेही कोणाच्या योगी महाराजांच्या त्या ठिकाणी मी असेल असं नाही, वैकुंठात असेल असंही नाही, पण ज्या ठिकाणी गायन चाललंय त्या ठिकाणी मी असेल. हे नारदांना भगवंतांनी दिलेलं वचन आहे. त्यामुळे मंडळांनी जे भजन करतात त्यांनी एकच लक्षात ठेवायचं की माझ्याकडे ही मी जी करतोय ती भगवंताची सेवा आहे. कुठेही कोणालाही निमंत्रण द्यायची गरज नाही. ह्या स्पर्धेनंतर सांगतोय मी की त्याने प्रत्येकाने ज्या ठिकाणी कोणी गरीब असेल, कोणी असेल, जर भजनाची सेवा त्याला हवी असेल, आवश्यकता असेल, तर ती विना मोबदला आपला वेळ खर्च करून जावं आणि ही भजनाची परंपरा हयात अव्याहतपणे पुढे चालू ठेवावी. धन्यवाद. हे युवा बंधुभाऊ आहेत आणि अनेक स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. त्यांचं एकच म्हणणं होतं की आपल्या वांगणी गावामध्ये देखील अशा प्रकारची स्पर्धा एक व्हावी. आणि स्वरसंगीत भजन मंडळाने माझ्याकडे असं केलं की सरपंच साहेब आपण संपूर्ण गावामध्ये अनेक कार्यक्रम करत आहात, परंतु हा संगीताचा कार्यक्रम अनेक वर्ष इथे झालेला नाही आणि आपण पुढाकार घेऊन आम्हाला सहकार्य करावे. त्याप्रमाणे आम्ही दादा पंडित महाराजांच्या जवळ इथे आलो. कारण एखादी स्पर्धा, भजनी स्पर्धा म्हटल्यानंतर आध्यात्मिक स्थान असायला पाहिजे आणि ते आम्हाला उपलब्ध करून दिले आहे आमच्या दादा पंडित महाराजांनी. आज या ठिकाणी गेले अनेक दिवस 2022-23 मध्ये पंचायत समिती, ग्रामपंचायत वित्त आयोगातून निधीची तरतूद केली असतानाही या ठिकाणी सार्वजनिक विहिरीतले उपसा आणि लोखंडी जाळी बनवा असं निवेदन मी 24 फेब्रुवारीला ग्रामपंचायतीकडे प्रशासनाला दिलं होतं. परंतु अजूनपर्यंत ग्रामपंचायत प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही. मला 8 मार्च रोजी पत्र आणून दिलं आणि सांगतायत की त्याच्यामध्ये लिहिलं आहे की आम्ही काम सुरू करू. परंतु या ठिकाणी ग्रामीण पाणी पुरवठा शाखा अभियंता श्रीमती आसबे मॅडम या ठिकाणी काल या तेलवाडी येथे विहिरीची मोजमापं घेऊन गेली. परंतु हे पत्र जर अगोदर 25-26ला दिलं असतं
तर या ठिकाणी हे झालं नसतं. या ठिकाणी पंचायत समिती सावंतवाडी यांचा मनमानी कारभार या ठिकाणी चालू आहे. यांचा माननीय गटविकास अधिकारी यांचा कुठच्याही प्रकारे या ठिकाणी ग्रामपंचायतीवर वचक नाही. स्वतःच्या गावामध्ये या ठिकाणी अशा जर घटना घडत असतील आणि या ठिकाणी 2022-23चं काम असताना ग्रामपंचायतीचा ज्यावेळी ग्रामसेवकांचा या ठिकाणी पंचायत समितीमध्ये त्या ठिकाणी आढावा बैठक होते. मग त्या आढावा बैठकीमध्ये ग्रामसेवकांना ही लोक या ठिकाणी अधिकारी कामं काय आहेत किंवा कामं कुठची पेंडिंग आहे विचारतात, काय जेवायला बोलवतात असा माझा प्रश्न आहे. त्यामुळे या ठिकाणी अधिकाऱ्यांचा या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो आणि जर या विहिरीचं काम चालू नाही झालं 8 दिवसात तर याच्या पुढे मी या ठिकाणी जिल्हा मुख्य कार्यकारी महावितरण कंपनीने एक अन्यायकारक म्हणजे महावितरण कंपनी नको एक शासनाने जे अन्यायकारक असं धोरण राबविलेलं आहे की आता प्रत्येकाच्या घरात जे लाईटचे मीटर बसवण्यात येणार आहे ते स्मार्ट मीटर बसवण्याचा सुरुवात झालेली आहे. स्मार्ट मीटर बसून आपण आता ज्याप्रमाणे मोबाईलमध्ये रिचार्ज मारतो त्या पद्धतीने ते रिचार्ज मारायला पाहिजे आणि रिचार्ज ज्यावेळी संपणार तेव्हा आपली लाईट गुल होणार. म्हणजे एखाद्याच्याकडे घरी कार्यक्रम असेल किंवा आणि काहीतरी कोणतरी घरात एखादी म्हातारी किंवा एखादे त्यांचे आई वडील आजोबा कोण जर आजारी असतील आणि अशा परिस्थितीत जर त्यांना पंखा हवा असेल किंवा त्यांना इतर सुविधा जर पाहिजे असेल तर अशा परिस्थितीत त्यांना जर त्यांचं रिचार्ज संपलं की लाईट जाणार. म्हणजे ते कोणत्या ICU मध्ये असतील कोणतरी आणखीन काहीतरी लाईटची आवश्यकता असेल तर रुग्णसुद्धा मरतील. हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करताना जर संपलं तर एखाद्या वेळी अत्यावश्यक सेवा म्हणून त्यांना देतील पण बरेचसे नुकसान आहे. आता त्यांनी सुरुवात केलेली आहे. लाईट आतापर्यंत आम्ही पाहिलेलं आहे 20 मीटर हा आपल्या ग्राहकाच्या घरात असतो. तो आता त्यांनी अक्षरशः ह्याच्यात घेतलेला आहे, लाईट पोलवर बसवलेला आहे. सगळी चोरी चाललेली आहे. दुसरी म्हणजे आता त्याने एक सोसायटीचं उदाहरण मी आता तुमच्या चॅनलवर देतो. एक सोसायटी पूर्ण बसून टाकलेली, त्याला लोकांनाही माहीत नाही कारण सोसायटीच्या खाली जे मीटर होते ते काढले आणि बसून टाकलेले आहेत. अशी कितीतरी उदाहरणं सगळी खोटं नाटक चाललेलं आहे आणि लोक जर कोणी विचारलं गेलं तसं नाही असं नाही खोटं सगळं चाललेलं आहे. हे योग्य नाही. लोकांनी याच्यावर आवाज उठवला पाहिजे नाहीतर खरोखरच दिवस वाईट येतील. आता तुम्ही रिचार्ज मारायला तुम्हाला आम्ही साधे मोबाईल वापरतो. रिचार्ज मारायला तुम्हाला आता मोबाईल घेतला पाहिजे तो 10-15 हजार. त्याच्यानंतर गुगल पे केलं पाहिजे. जी गोरगरीब जनता आहे ज्यांना काय त्यातलं माहिती आहे पण त्यांची आता ऑनलाईन फसवणूक होते त्या पद्धतीने त्यांची कितीतरी फसवणूक होणार आहे. हे शासनाने जरा सुद्धा विचार केलेला नाही. याचा आमचं तर म्हणणं आहे की आता काल सावंतवाडी शहरात कितीतरी मीटर बसून गेले आणि ज्यांचे मीटर चांगले सुस्थितीत आहेत त्यांना सुद्धा सांगू मग तुम्ही जे सुस्थितीत मीटर आहेत चांगले आहेत ते जर समजा एखादं खराब असेल तर तुम्ही दुसरा मीटर आणून तिकडे बसवा पण तर जुनाच बसवा ना. कितीतरी कर्मचारी आहेत कामाला आहेत कितीतरी लोक महिला भगिनी आमच्या पोट भरत आहेत. ह्यांचं सगळ्यांचं मोठं नुकसान आहे. आणि शासनाला मी सांगतो अतिशय वाईट परिस्थिती ही लोकांची केलेली नाही. असं हे चालणार नाही. आम्ही याच्यावर रोजच्या रोज म्हणून उद्या सकाळी म्हणजे बुधवार दिनांक 12 मार्च रोजी सकाळी 11 वाजल्यापासून आमचं बेमुदत हे साखळी उपोषण उद्यापासून सुरू होणार आहे. जर याचा गंभीर विचार न झालेला नसेल कारण जे मीटर बसवलेले आहे ते तातडीने खाली केले पाहिजे आणि तुम्हाला जर बसवायचं असेल तर जनहित याचिका घ्या. जिल्हाधिकारी महोदयांनी जनहित याचिका घ्यावी आणि मतदानावर टाकावं की किती मतदान यांच्या बाजूने आणि किती नाही. आमच्या निदान जिल्ह्याला तरी आमच्या सोडा. आता बाकी काय आमचं ते दुसरं हे नाही. आणि एकदा तुम्ही मनात ठरवलं की योजना शासनाने राबवायची शासन ही योजना राबवणारच. आता तुम्हाला सांगतो तहसील पुरवठा शाखेतून आता अंत्योदयमध्ये 2 जर नागरिक असतील तर त्यांना अंत्योदयाची योजना मिळते. आता एखादा म्हातारा घरी आणि त्यांची बायको असेल तर त्यांची आता योजना ही बंद करणार म्हणे तसं परिपत्रक आलेलं आहे. आणि त्यांना वारसच नाही 3 मुलं जर त्या घरात 3 माणसं जर असतील तर ती योजना चालू राहणार. म्हणजे काय अजब तुझे सरकार आहे उद्धवा. ही परिस्थिती आता आलेली आहे. हे दुःखदायक आहे. आणि ते अंत्योदयासाठी मी स्पेशल त्याच्यासाठी आम्ही विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेच्या वतीने एक बैठक घेतलेली आहे. त्याच्यावरही आम्ही आवाज उठवणार. पण प्रीपेड मीटर आणि स्मार्ट मीटर प्रीपेड हे कार्ड जर बंद नाही झालं प्रत्येक घराघरात जनजागृती करून प्रत्येक घरातील नागरिक आणि याचा परिणाम दुर्दैव मी सांगतो याचा परिणाम तुम्ही हे सरकार चांगलं काम करत आहे व्यवस्थित चाललेलं आहे. पण ह्या अशा गोष्टी त्याने जर केलं असतील
जर हे केलं असेल तर याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्र या बाबतीत पेटून उठणार, हे मी 100 नाही 110% सांगतो. माझी सर्व नागरिकांना कळकळीची व नम्र विनंती राहील, कारण आजही आपल्या जिल्ह्यात 80% लोक हे गरीब आहेत आणि त्यांची वाईट व्यवस्था होणार आहे. अवस्था ही जर अशीच परिस्थिती चालली तर, म्हणून कळकळीची उद्या सावंतवाडीतील नागरिकांना मी असं आवाहन करेन, शहरातील म्हणा किंवा ग्रामीण भागातील म्हणा, आपापल्या गाडीने, आपल्या स्वतःच्या गाडीने तुम्ही महाराष्ट्र विद्युत मंडळ सावंतवाडी नगरपालिकेच्या बाजूला इथे उपोषणाला उपस्थित राहा. उद्यापासून संपूर्ण आहे, उद्या ठीक 11 वाजता कृपया सर्वांनी उद्यापासून उपस्थित राहावे, ही कळकळीची व नम्र विनंती. तर गोरगरीब वाचेल एवढीच मी तुम्हाला कळकळीने सांगतो. तिलारी धरणाच्या जलाशयाला लागून शिरंगी हद्दीत सुरू असलेल्या काळ्या दगडाच्या खाणी कायमस्वरूपी बंद कराव्या या मागणीसाठी सुरू असलेलं खंडाळे ग्रामस्थांचं साखळी उपोषण 6व्या दिवसानंतरही सुरूच राहिलं आहे. आता या आंदोलनाला गोव्यातील पर्यावरणवादी कार्यकर्ते प्राध्यापक राजेंद्र गेरकर यांनी भेट देत या आंदोलनाचं समर्थन केलंय. मुळात पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात अशा गौण खाणींना परवानगी देणे पूर्णपणे बेकायदेशीर व घटनाबाह्य कृत्य असल्याचा गंभीर आरोप त्यांनी भेटीदरम्यान केला. तर खाणी कायमस्वरूपी बंद होत नाही तोवर आंदोलन थांबणार नाही असा इशारा उपोषणकर्त्या खंडाळे ग्रामस्थांनी दिला. तिलारी धरणालगत शिरंगी हद्दीत काळ्या दगडाचं सुरू असलेलं उत्खनन कायमस्वरूपी बंद करावं या मागणीसाठी खंडाळे ग्रामस्थांनी येथील शिव परिसरात गुरुवारपासून साखळी उपोषणास सुरुवात केली. मात्र उपोषणकर्त्यांची मागणी पूर्ण करताना प्रशासन अपयशी ठरत असल्यानं उपोषण चालू ठेवण्याची नामुष्की त्यांच्यावर उडवली आहे. या उपोषणाला महसूल व जलसंपदा विभागाचे अधिकारी भेट देऊन उपोषणकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र उपोषणकर्ते खाणी कायमस्वरूपी बंद करा या मतावर ठाम राहिल्यानं हे उपोषण 6व्या दिवशी सुरूच होतं. गोवा आणि महाराष्ट्र सरकारच्या संयुक्त सहकार्यान जो तिळारी धरणाचो प्रकल्प मूर्त स्वरूपान गेला त्या वाठारान हांव खांद्याळे आणि शिरंगे हे जे 2 दोडामार्ग तालुक्यातले गांव येता थंय आसा. एकंदर आमकां पळोवपाक एक भयानक चित्र दिश्टी पडटा ते म्हळ्यार फाटल्या वटेन म्हज्या आसा तिळारीचो जलाशय आणि हांव ज्या वाठारान उबो आसा थंय आसा एक स्टोन क्वारी, दगडाची खाण, आणि हो जो बेसाल्ट दगड आसा तो फोडपा खातीर ज्या पद्दतीन हांगासर परवाने दिल्या ते दाखोवन दिता की महाराष्ट्र सरकाराक गोंयच्या आणि आपल्या दोन्ही सरकारान जे कोट्यवधी रुपया खर्च केलेले आसा ज्या धरणाच्या निर्मिती खातीर, ज्या जलाशयाच्या निर्मिती खातीर, त्या जलाशयाच्याच अस्तित्वाक सुरुंग लावपी हो प्रकार जो आसा हो आयज प्रकार उघडकीस येयल्लो आसा. खांद्याळेचे लोक जे आसा हे धरणे धरपाक उपोषणाक बसलेले आसा. ह्या वाठारान हांव त्या लोकांक पुराय रितीन समर्थन दिता, कारण एका बेकायदेशीर बाबीक तेंच्यांनी आवाज उठयलेलो आसा आणि गोंय सरकार आणि महाराष्ट्र सरकारान बेगोबेग ह्या बेकायदेशीर कृत्याची तेंच्यांनी दखल घेवची, कारण हांगासर अशा प्रकारच्या व्यवसायाक परवानगी दिवप हे पुराय चुकीचे आसा. महाराष्ट्र सरकारची जे प्रदूषण नियंत्रण मंडळ आसा तेंच्यांनी जी 2024 नियम आणि अटी जाहीर केलेले आसा त्या सगळ्या नियम आणि अटीचे उल्लंघन करपी हो प्रकार जो आसा हो आमकां पळोवपाक मेळटा. कसल्याच प्रकारच्या कायद्याचे पालन न करता जेन्ना एखादी क्वॉरी आणि जेन्ना एखादो व्यवसाय चलता तेन्ना त्या जिल्हाधिकाऱ्याचे कर्तव्य आसा सिंधुदुर्गान ओरोस हांगा बसपी की अशा कृत्याक तेंच्यांनी आळो घालप. पर्यावरण परिसंस्था आणि वन्यजीवाच्या अस्तित्वाक एकंदर संकश्ट निर्माण करपी आणि आयज जो हत्तींचो प्रश्न आणि एकंदर रानांतल्या जनावरांचो प्रश्न जो बिकट जाल्लो आसा तेका हे बेकायदेशीर चलपी व्यवसाय कारणीभूत आसा. महाराष्ट्र सरकार हो वाठार जो आसा हो वाठार कित्याक लागून अधिसूचित करिना हे आता स्पष्ट जाल्लेलें आसा की एका वटेन लोकांच्या दोळ्यांक तुम्ही पाणी लावपा खातीर तिळारी कन्झर्वेशन रिझर्व घोषित करता आणि त्याच क्षेत्रांत तुम्ही अशा प्रकारच्या बेकायदेशीर व्यवसायाक चालना दिता. हे पुराय तरेन भारतीय राज्यघटने कडेन द्रोह करप आसा. हांव महाराष्ट्र सरकारचे जे मुखेलमंत्री आसा तांकां विनंती करता, कारण तेंच्या कडेन गृह खातें आसा आणि त्या शिवाय पंकजा मुंडे जे आसा ज्यो पर्यावरण मंत्री आसता महाराष्ट्राच्यो तेंच्यांनी दखल घेवची ह्या बाबीची आणि ही जी खण आसा आणि हो जो क्रशर युनिट ताका जे परवाने दिल्लेले आसा ते तेंच्यांनी बेगोबेग फाटी घेवन कायमस्वरूपी हांगासल्यान हो व्यवसाय जो आसा तो हद्दपार करपाक जाय. ना जाल्यार
हे जे धरण बांधलेले आसा, हे जलाशय जे बांधलेले आसा ते खांदेळा गांवाच्या अस्तित्वा खातीरूच संकट जावचें ना, तर दोडामार्ग तालुक्यांतल्या ह्या वाठारांतले जे गांव आसा त्या गांवाच्या अस्तित्वाक लेगीत सुरुंग लागतालो. तेन्ना हांव सरकारा लागीं विनंती करता, गोंय आनी महाराष्ट्र सरकारा लागीं, की तेंच्यांनी हो वेवसाय जो आसा हो एकंदर पर्यावरणाच्या अस्तित्वाक सुरुंग लावपी ही जी खण आसा, हो जो क्रशर युनिट आसा ते बंद करपाचो निर्णय घेवपाचो आणि लोक जी मागणी करतात त्या मागणीक तेंच्यांनी आपलो पाठिंबा. कालच्या झालेल्या निवडणुकांमध्ये या ठिकाणी भाजप, शिंदे आणि अजित पवार या गटाने शासनाचा पैशाचा वापर करून या ठिकाणी महिलांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी लाडक्या बहिणीच्या माध्यमातून शासनाचे पैसे त्यांच्या खात्यावर ट्रान्सफर केले आणि तदनंतर या पैशांमध्ये सन्माननीय त्यावेळेचे गद्दार मुख्यमंत्री यांनी घोषणा केल्या होत्या निवडणुका काळामध्ये की आम्ही 1500चे 2100 करू. त्यांची भाषणं तुम्ही बघा. 2100चे 2000 करू, 2000चे 5000 करू आणि लाडक्या बहिणींना आणि योजनेत रक्कम वाढवून देण्याचं आश्वासन गेल्या निवडणूक काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि या मिंदे गटाच्या सरकारने या ठिकाणी केलं होतं. परंतु कालच्या अधिवेशनामध्ये जर या योजनाधारकांच्या लाडक्या बहिणींची संख्या तुम्ही बघितली असाल तर या ठिकाणी या संख्येमध्ये घट झालेला दिसतो. म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी यांनी ती पारदर्शक पद्धतीने राबवली गेली नाही याचं हे सरकार या ठिकाणी मान्य करतं. ही योजना राबवतानाच पारदर्शकता तुम्ही का ठेवली नाही हा प्रश्न आमचा या ठिकाणी निश्चितपणे. आणि राहिला प्रश्न मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी शब्द दिला होता की या ठिकाणी या योजनेमध्ये आम्ही वाढ करणार आहोत. ज्या मुख्यमंत्र्यांनी बाळासाहेबांना शब्द दिला होता की आम्ही तुमच्या पश्चात उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांच्या पाठीशी ठामपणे राहणार आहोत, तो शब्द पाळू शकले नाही. ते मुख्यमंत्री लाडक्या बहिणींचा शब्द कसा पाळतील, त्यांच्याशी सुद्धा गद्दारी करण्याचं काम या ठिकाणी या सरकारने, या माजी मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केलेलं दिसतंय. कारण 1500चे 2100 करण्याबाबत एकही शब्द या ठिकाणी या मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये कालच्या अधिवेशनामध्ये काढताना या ठिकाणी दिसले नाही. हे यावरून स्पष्ट होतं. आम्हाला अपेक्षा होती की या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये गेल्या पावसाळी काळामध्ये अनेक पूर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले, अवकाळी पाऊस पडला, आज खारपिटीने तुडतुड्या रोगाने या ठिकाणी आंबा बागायतदार हवालदिल झालेले आहेत. यांच्यासाठी भरीव निधी या ठिकाणी निश्चितपणे मिळेल. परंतु या गोष्टींकडे दुर्लक्ष करून फक्त या ठिकाणी ठेकेदार आपल्याला कशा पद्धतीने कमिशन देऊ शकतात अशाच गोष्टींसाठी या ठिकाणी पैसे आणण्याचं काम अजून झालं नाही. फक्त तरतूद या ठिकाणी केली म्हणून या ठिकाणी सांगली जाते. काल बातमी आली होती की देवबागच्या बंधाऱ्यासाठी किंवा देवबागसाठी जवळजवळ 152 कोटी या ठिकाणी आपण आणणार आहोत आणि देवबागचा कायापालट या ठिकाणी होणार. मी या गोष्टीचा साक्षी आहे आणि मी स्वतः पाठपुरावा करत होतो की ज्यावेळी बंधारा बनवण्याचं काम मेरीटाईम बोर्ड बघत होतं त्यावेळी सुमारे मुंबईच्या ऑफिसच्या माध्यमातून या रिंग रोडसाठी 220 कोटीचा आराखडा आम्ही या ठिकाणी तयार करणार आहे. हा 2014चा आराखडा आहे आणि आता 2025 आहे. जर 2014मध्ये हा आराखडा 220 कोटीचा असेल तर आता त्याची रक्कम किती असणार आहे? गेले 2 वर्ष मोबार येथे झालेला 4 कोटीचा बंधारा सन्माननीय वैभवजी नाईक साहेब
यांच्या माध्यमातून तो मंजूर झाला होता. महाविकास आघाडीची सत्ता होती त्या काळात मंजूर झाला होता. परंतु अद्यापही तो बंधारा का अपूर्ण आहे 2 वर्ष होऊन, याचं सुद्धा उत्तर या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी दिलं पाहिजे. आज तहसीलसारख्या ठिकाणी 4 कोटीचा बंधारा चालू होता. तो 4 कोटीचा बंधारा पूर्ण करण्यासाठी त्या ठेकेदाराची बिलं का अदा केली नाही, याचं सुद्धा उत्तर या ठिकाणी तुम्हाला 2-2 वर्ष लागली. तुमची सत्ता असून महाविकास आघाडीचं सरकार असताना ते पैसे मंजूर केले होते, परंतु त्यांची बिलं अदा न करता या ठिकाणी ते पैसेसुद्धा त्या ठिकाणी आणून दिले गेले नाही. परंतु केवळ घोषणा करायच्या आणि घोषणांच्या माध्यमातून लोकांमध्ये भुलभुलैया तयार करायचा, हेच काम आजच्या या अधिवेशनात, अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपल्याला दिसून येतं आहे. आज शेतकरी, बागायतदार, मच्छीमार हे होरपळून जात आहेत. एकीकडे सांगायचं की आम्ही LED पर्ससीनवाल्यांवर कारवाई करतो, परंतु आज आचरा बंदरामध्ये, देवगड बंदरामध्ये, वेंगुर्ल्यामध्ये कित्येक पर्ससीनधारक, कित्येक LED धारक या ठिकाणी आहेत. आज मालवण बंदरामध्ये असतील. अशा किती जणांवर कारवाई सन्माननीय त्या जिल्ह्याचे पालकमंत्री, मत्स्यशेती आणि मत्स्य व्यवसाय आणि बंदर विभागाचे मंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांनी केलं, हे या ठिकाणी निश्चितपणे जाहीर केलं पाहिजे. आज जो ड्रोन या ठिकाणी सांगितलं होतं की ड्रोनच्या माध्यमातून या LED आणि पर्ससीनवर ताबा ठेवणार आहोत, परंतु काही अधिकाऱ्यांना या ठिकाणी फोन केल्यानंतर आता तो ड्रोन चालत नाही किंवा ड्रोन चालवणारा आमच्याकडे कोणी नाही, अशा पद्धतीची उत्तरं त्या मच्छीमारांना दिली जातात. म्हणजे एका बाजूने दाखवायचं की या ठिकाणी आम्ही मच्छीमारांच्या पाठीशी आहोत आणि दुसऱ्या बाजूने दाखवायचं की या ठिकाणी त्या LED पर्सनधारकांची, त्या पर्ससीन व्यवसाय, मोठ्या पर्ससीन व्यावसायिकांची या ठिकाणी पाठराखण करायची. हे काम मात्र आज या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसून येतं आहे. त्यामुळे अशा पद्धतीची दुटप्पी भूमिका हे सरकार या ठिकाणी घेतं आहे. आज आमच्या पक्षप्रमुखांनी मागणी केली आहे की ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा आपण कोरा केला होता, तसाच सातबारा या ठिकाणी मच्छीमारांमधील NCD धारकांचा करा, तसाच सातबारा इथल्या शेतकऱ्यांचा कोरा करा. तर आम्ही समजू की या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचं जीवनमान उंचवण्यासाठी हे सरकार काम करतं आहे. फक्त मोठे ठेके काढायचे, त्या ठेकेदाराच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये जी मायाजाळ जमा करायची आणि ती मायाजाळ जमा करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करायचे, हे काम या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून होताना दिसतंय आणि हे यापुढे आम्ही या ठिकाणी खपून घेणार नाही. आज तेलाचे दर या ठिकाणी गगनाला भिडलेले आहेत. घरगुती ज्या वस्तू आहेत त्याचे दर या ठिकाणी गगनाला भिडले आहेत. परंतु याकडे लक्ष न देता आजचं सरकार फक्त लोकांमध्ये या ठिकाणी लक्ष डायव्हर्ट करायचा आणि मोठमोठ्या घोषणा करायच्या, परंतु एकही घोषणा या ठिकाणी, सगळ्या घोषणा हवेत विरताना दिसतात. आज दिल्लीमध्ये, आग्र्यामध्ये या ठिकाणी तुम्ही छत्रपती शिवरायांचं स्मारक करताय, परंतु या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये जे स्मारक या ठिकाणी तुम्ही सुरुवात केली होती, तुम्ही महाशक्ती आहात, केंद्रामध्ये तुमची सत्ता आहे, आज महाराष्ट्रामध्ये सत्ता आहे, तरीसुद्धा अरबी समुद्रातलं स्मारक आजही या ठिकाणी पूर्ण होताना दिसत नाही. ही मात्र शोकांतिका प्रत्येक महाराष्ट्रवासियाच्या, प्रत्येक शिवभक्ताच्या मनामध्ये या ठिकाणी आहे. त्याचं उत्तर या ठिकाणी मिळत नाही. परंतु नवनवीन घोषणा करायच्या आणि नवनवीन घोषणांच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांचं लक्ष आकर्षित करायचं, विचलित करण्याचं काम या ठिकाणी ते करतायत. परंतु याचा बुरखा फाडण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने निश्चितपणे या ठिकाणी आम्ही करू आणि येणाऱ्या काळातसुद्धा आम्ही करणार आहोत. त्यामुळे प्रखर विरोधी पक्षाची भूमिका, ज्याप्रमाणे कोकणाला काय दिलं हे या ठिकाणी विचारलं जातं, परंतु आज विरोधी पक्षात सुद्धा बसताना सुद्धा जे विरोधी पक्ष नेतेपद या ठिकाणी वाट्याला आलं त्यासाठी भास्कर शेठ जाधव यांच्या नावाची चर्चा झाली. त्यामुळे कोकणावर किती प्रेम आहे हे आम्हाला या ठिकाणी सांगण्याची गरज नाही. या पुढच्या काळामध्ये जे विध्वंस प्रकल्प असतील, विध्वंसकारक प्रकल्प असतील, याला आमचा विरोध राहील. परंतु विकासाला जी मदत करता येईल ते निश्चितपणे या ठिकाणी करण्याचं काम
या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आम्ही करू. आजचा जो अर्थसंकल्प या ठिकाणी सादर झाला आहे हा गोरगरिबांना दिलासादायक नाही. गोरगरिबांना शैक्षणिक गोष्टींसाठी मुलांसाठी दिलासादायक नाही. अशा पद्धतीचा अर्थसंकल्प या ठिकाणी त्यांनी सादर केला आहे. अशा अर्थसंकल्पाचा या ठिकाणी निश्चितपणे आम्ही निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेचे प्रश्न घेऊन या ठिकाणी रस्त्यावर उतरण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली या मालवण तालुक्यातील शिवसेना अधिक भक्कम करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. लिटिल सिस्टर ऑफ द पुअर आश्रम निरवडे येथील दोन्ही डोळ्यांना अंधत्व असलेली एक 84 वर्षीय निराधार वृद्ध महिला आश्रयात असल्याचं सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या निदर्शनास आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव यांनी डॉक्टर राघवेंद्र तळेगावकर यांची भेट घेऊन शस्त्रक्रियेसाठीची माहिती दिली. डॉक्टर तळेगावकर यांनी तिच्या दोन्ही डोळ्यांवरती शस्त्रक्रिया केल्यावरती त्या वृद्ध महिलेस दिसू लागलं. सामाजिक बांधिलकी जोपासत या निराधार वृद्धेची शस्त्रक्रिया डॉक्टर तळेगावकर यांनी विनामोबदला केल्याची माहिती जाधव यांनी दिली. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानमधील कार्यकर्ते अधूनमधून जिल्ह्यातील आश्रमांना भेट देत असतात. अशाच एका निरवडे सिल्वरेकर येथील लिटल सिस्टर ऑफ द पुअर आश्रमाला भेट दिली. त्या आश्रमामध्ये 9 वृद्ध व्यक्ती आश्रय घेत आहेत. तेथील सिस्टर त्या सर्व वृद्ध व्यक्तींची विनामूल्य सेवा व त्यांचं पालन पोषण करत आहेत. त्या सिस्टर तामिळनाडू आंध्र प्रदेश मधील आहेत. यावेळी आश्रमात दोन्ही डोळ्यांना अंधत्व असलेली एक 84 वर्षीय निराधार वृद्ध महिला आश्रमात आश्रय घेत होती. तिला सांभाळणं तेथील आश्रम चालवणाऱ्या सेवाभावी सिस्टरना खूप अवघड जात होतं. तिच्या ऑपरेशनसाठी त्यांनी 4 वर्ष खूप प्रयत्न केले पण त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, रुपा मुद्राळे, हेलन निब्रे यांनी तिच्या डोळ्यांवरती शस्त्रक्रिया करण्याची जबाबदारी स्वीकारली. दुसऱ्या दिवशी रवी जाधव यांनी डॉक्टर राघवेंद्र तळेगावकर यांची भेट घेऊन आश्रमातील त्या वृद्ध महिलेची सर्व हकीकत सांगितली. 8 दिवसातच डॉक्टर तळेगावकर यांनी तिच्या एका डोळ्याचं ऑपरेशन केलं. यावेळी तिला दिसू लागल्यानं दुसऱ्याही डोळ्याचं ऑपरेशन केलं. दोन्ही डोळ्यांना दिसू लागल्यानं त्या वृद्धीचा आनंद गगनात न मावणारा होता. Friends, to meet you within this hall today. With joyful songs we greet you, our hearts are happy and gay. We come, kind friends, to meet you. Our hearts are filled, as happy are we to greet you. It gives us joy and pleasure to see you all today. With joyful songs and treasure, sweet remembrance lies from there. We come, kind friends, to meet you. Our hearts are filled, as happy are we to greet you. Thank you. रवी जाधव यांनी शस्त्रक्रियेचा खर्च विचारला असता डॉक्टर तळेगावकर यांनी तुमच्या सेवाभावी कार्यासाठी माझा पण थोडासा हातभार सांगत विनामूल्य शस्त्रक्रिया करत सामाजिक बांधिलकी जपली. हे ऑपरेशन डॉक्टर अमित पवार कोल्हापूर यांनी यशस्वीरित्या केलं. त्यासाठी डॉक्टर राघवेंद्र तळेगावकर, डॉक्टर श्रद्धा परब, सिस्टर तृप्ती नाईक तळेगावकर, स्टाफ मेंबर विजया संपाळ, संदीप माझगावकर यांचं देखील मोठं सहकार्य लाभलं. आश्रमच्या सिस्टर मेरी अमला, सिस्टर जस्टिना, सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश बागवे, सदस्य रवी जाधव, रुपा मुद्राळे, शरदिनी बागवे, लक्ष्मण कदम, हेलन निब्रे व प्राध्यापक सुभाष गोवेकर यांनी डॉक्टर वर्गाचे आभार मानले. सत्ताधारी वर्गाकडून चुकीच्या पद्धतीनं काम सुरू असल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला आहे. ठराविक मंडळी होती, त्याच्यात मी, सचिन भाऊ, नंतर सारंगजी होते, तिकडचे ते स्थानिक काही रहिवासी होते. महत्वाची गोष्ट हीच आहे, पुण्यात 3 प्रकल्प साधारण त्या पट्ट्यात चालू आहेत. एक म्हणजे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट, ज्याला मी रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन बोलतो. जगात कुठचीही नदीवर काम करत असताना नदीचं रुंदीकरण केलं जातं आणि खोलीकरण केलं जातं. कदाचित एकमेव उदाहरण असं असेल जे पुणे महानगरपालिका असेल, राज्य सरकार असेल, ते करते जगात, की मुळामुठा ही अरुंद करतात, राडारोडा टाकून म्हणजे डेब्री टाकून नदीचं पात्र छोटं करतात, कमी करतात. आणि मग हे झाल्यानंतर आपण पाहतोय मागच्या वर्षी असेल किंवा मागच्या वर्षी असेल, पुण्यात पूर येऊन गेला. तसंच ह्या वर्षी पण येणार आहे. आता हे सगळं काम पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक वर्षी पूर येईल. तर पंकजाताईंना मी मंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की आपण स्वतः लक्ष घालावं. मी जेव्हा लक्ष घातलं होतं, आम्हाला दिसलं होतं की रेड लाईन, ब्लू लाईन ह्या सगळ्या ह्या कामासाठी बदलल्या गेल्या होत्या, खोट्या दाखवल्या होत्या. जे काही एन्व्हायरमेंट क्लिअरन्स 2018 मध्ये घेतल्या होत्या ते निकषच वेगळे होते आणि जे आता काम चालू आहे ते वेगळे. तर त्याला आपण स्वतः बैठक घ्यावी, याच्यावर सगळ्या खात्यांना बोलवून आणि रहिवाशांना बोलवून जे काय आहे ते खरी परिस्थिती जाणून घ्यावी. तसंच दुसरं म्हणजे वेताळ टेकडीचा विषय आहे.
वेताळ टेकडी ही पुण्यातली एक प्रसिद्ध टेकडी आहे. अनेक लोक तिथे सकाळी किंवा दुपारी वगैरे चालायला जातात. हिरवेगार टेकडी आहे, तिथून बोगदा जातोय, फ्लायओव्हर जाणार आहे, मेट्रो जाणार आहे आणि एकंदर जिथे गरज नाहीये तिथे हे सगळ्या गोष्टी होत आहेत. आपल्याला आठवत असेल एखाद वर्षापूर्वी सगळ्या पुणेकरांनी येऊन ह्युमन चेन फॉर्म केली होती आणि सगळ्यांनी सांगितलं होतं जर हे काम पुढे गेलं तर आम्ही कोणालाही मतदान करणार नाही, आम्ही बहिष्कार टाकू. झालं, निवडणुका होऊन गेल्या तेव्हा भाजप बोलली होती की आम्ही करणार नाही, पण आता निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकदा त्या प्रकल्पाला जोर लावत आहे. त्याचे कन्सल्टंट कोण आहेत, कुठच्या पक्षाचे आहेत, हे सगळं जर आपण जाणून घेणं गरजेचं आहे. आणि परत एकदा ह्या प्रकारची आणि ह्या प्रकल्पाची खरोखर पुण्याला गरज आहे का, हा एक प्रश्न आहे. आणि तिसरं म्हणजे नवीन महाबळेश्वर, हे काही जे फुगवला जातोय ते नवीन महाबळेश्वर कशासाठी, कोणासाठी, कोणी जागा घेऊन ठेवली आहे, कोणाच्या जागा हडपल्या जाणार त्याच्यात, ह्याचा अभ्यास करूनच हा प्रकल्प पुढे न्यावा. आज मुख्यमंत्र्यांनी एक गोष्ट जाहीर केली की जे भोंगे आहेत ते भोंगे काढले जातील, जे डेसिबल सांगितले त्याच्यापेक्षा जास्त आवाजाचे जे भोंगे असतील ते सगळे उतरवले जातील, तसे आदेश सुद्धा गृह विभाग देईल. चांगलं आहे. केंद्र सरकार यांचंच आहे, राज्य सरकार यांचंच आहे, प्रशासन यांच्याच हातात आहे. तर त्यांनी प्रशासनाचं काम करावं, जे हायकोर्टची ऑर्डर त्याचं पालन व्हावं. महाबळेश्वरविषयी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वारंवार बैठका घेत आहेत. 100 दिवसांच्या आराखड्यामध्ये देखील त्यांचा तो विषय होता. लवकरात लवकर कसं केलं जाईल? हो, बघा, मी त्यांचं जे एकदम लगेच सत्ता गेल्या 5-6 वर्षात सापडलेलं गाव आहे त्याच्यात जाणार नाही. ते गाव जे वाढतंय त्याच्यात जाणार नाही. घराचं ते क्षेत्र आहे त्याच्यात जाणार नाही. गावाकडे रस्ते नाहीत पण 2 हेलिपॅड आहेत त्याच्यात जाणार नाही. त्यांचे काही त्याच्यात हेतू आहेत का मला माहित नाही. माझी इच्छा आहे की चांगलं हिल स्टेशन व्हावं, पण लगेच नवीन महाबळेश्वर, नवीन हे ते करण्याच्या ऐवजी तिथे काय, तिकडे स्थानिक जे आमचे आदिवासी बांधव आहेत त्यांचं काही कोणी ऐकलंय का? सगळा जो डीपी होता किंवा सजेशन ऑब्जेक्शन होते ते तर इंग्लिशमध्ये छापले होते. कोणी त्यांना जाऊन लोकली विचारलंय का? जे डीपी छापले होते त्याच्यात जी खरी परिस्थिती आहे ते दाखवलंय का? ते काही न दाखवता कोणीतरी जागा घेतल्यात, त्याच्यावर तर शासनाने ते जागा घ्यावा पुढे पैसे देऊन. हाच प्रस्ताव असेल तर आम्ही विरोध करू. बघा, पर्यावरण प्रेमी असतील, काही नागरिकरण प्रेमी असतील, मी महाराष्ट्र प्रेमी आणि महाराष्ट्राच्या हिताचे ते बोलू. महाराष्ट्रावरती कर्जाचा बोजा जो आहे तो वाढत चालला. 9,32,000 कोटींवरती हा पूर्ण कर्ज. बोजा म्हणजे ह्यांनी जो आता स्वतःचा बोजा ह्याच्यावर ठेवलेला आहे, पूर्ण जे काही वजन ठेवलेलं आहे, आपण पाहताय की कर्जाचा बोजा आहेच. पण महत्वाची गोष्ट म्हणजे हे कोणी केलं? खोटी आश्वासनं कोणी दाखवली? आणि आम्ही जर सरकारमध्ये असतो तर आम्ही लाडकी बहिणीला 3,000 रुपये करून दाखवले असते. पण आज आपण पाहतोय, काल रात्री पण मी पूर्ण ते बजेटचं डॉक्युमेंट चालत होतो. खरोखर त्याच्यात एक सुद्धा गोष्ट काही त्याच्यावर बोलण्यासारखी नाहीये. 8 स्मारकं की 9 स्मारकं सांगतायत, पण ज्या स्मारकाचं, शिवस्मारकाचं जलपूजन केलेलं प्रधानमंत्री महोदयांनी, त्याच्यावर एक चकार शब्द नाही या पुस्तकीत. तसं पाहायला गेलं तर मुंबईत एक सुद्धा नवीन गोष्ट आणण्यात आली, कुठच्याही जिल्ह्यामध्ये नवीन गोष्ट नाहीये. स्वतःच्या काही लोकांना आणि स्वतःच्या आवडत्या लाडक्या कॉन्ट्रॅक्टरना पैसे आहेत, पुढे काही नाही. उल्लेख केलेला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीने जाहीरनाम्यात 2100 रुपये देऊ असं म्हटलं. काल हाच प्रश्न आम्ही अजित पवारांना विचारला, तर ते पत्रकारांचे ते उलट आहे आणि आमच्या जाहीरनाम्यात आहे नाही, आम्ही तसं कुठं वक्तव्य केलं असं बोलले. आता हेच तुम्हाला सांगतो मी, तेव्हा 2100 देऊ बोलले होते, आता किती देतात? 1,500 देतात. 46,000 कोटी दाखवले होते, आता किती देतात? 33,000 कोटी. बरं, यादीत पण कपात सुरू केलेली आहे. आमची तर मागणी हीच होती काल आणि अपेक्षा ही होती की दिल्लीच्या बहिणी आणि महाराष्ट्राच्या बहिणीत फरक न होता 25 इकडच्या पण बहिणींना द्यायला पाहिजे होते. पण आज आपण बघतोय महाराष्ट्राची किंमत ते काय लावत आहेत. महाराष्ट्राला कुठच्या नजरेतून पाहतात? नुसतं लुटायचं, छळायचं आणि फसवायचं, एवढंच भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षांचं धोरण आहे. विषय आलेला आहे, त्यांचे एक ऑडिओ क्लिप व्हायरल कोणाचं? प्रकाश सोळंके यांची. ते म्हणाले की मी 10-12 कोटीमध्ये आमदार झालो, अनेकांना 40-45 कोटी रुपये लागतात. काही मर्सिडीज पण बोलतात. बघा, मी आता ही ऑडिओ क्लिप ऐकली नाहीये, पण काय की वातावरण एवढं गढूळ झालं महाराष्ट्रातल्या राजकारणाचं. आणि काल पण मी कुठेतरी एकदा बोलताना हेच बोललो की आम्ही सगळे आमदार म्हणून निवडणूक प्रक्रिया निवडणूक आयोगाकडून खर्च होतो, आपण सगळे आपल्या चॅनल्समधून देखील फिरत असता, सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ज्याच्यावर चर्चा चालली आहे हाऊसमध्ये, आमचा प्रयत्न हाच असतो की एक सकारात्मक चर्चा व्हावी. हे विधिमंडळ आहे, कायदेमंडळ आहे, ते कायद्यांवर चर्चा व्हावी. दोन्ही बाजूनी जे काही सूचना येतात, काही चांगले असतील काही वाईट असतील, चांगले असतील विरोधी पक्षाचे जरी असले तरी ऐकून घ्या, मान्य करा. महाराष्ट्र तसंच तर पुढे जाईल. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत आदित्यजी आरोग्य, मी काही ठराविक घाणीवर बोलत नाही. तानाजी सावंत यांच्या काळात एक अँब्युलन्सचा घोटाळा झाला, समोर आले. शेकडो अँब्युलन्स खरेदी केल्या, करोडो रुपयाच्या केल्या, एकही अँब्युलन्स दिली नाही, एकही अँब्युलन्सचा उपयोग झाला नाही, पैसा गेला पण नाही. अँब्युलन्स मला वाटतं खेकड्यांनी खाल्ले असते.
त्याच्यावरती तुमची आदित्यची सविस्तर प्रतिक्रिया अपेक्षित आहे त्याच्यावरती. सविस्तर प्रतिक्रिया म्हणजे आता सविस्तर प्रतिक्रियेसाठी जे काही विषय आपल्या समोर येतात, मग तो MMRDचा घोटाळा असेल, सिस्टर कंपनीचा घोटाळा असेल, जे फ्रान्सच्या देशदूतांनी लिहिलेलं आहे. अनेक घोटाळे आम्ही आपल्या समोर आणलेले आहेत. काही काही तर मला वाटतं इकडून तिकडून सीएम ऑफिसमधून वगैरे पण येत असतात आपल्या हाती. पण मुख्य गोष्ट हीच आहे की या घोटाळ्यांचं पुढे होतं काय. आणि आनंदाचा शिरा यांसारख्या योजनाला या अर्थसंकल्पावरून कुठेच तरतूद नाही, म्हणजे बंद होण्याच्या मार्गावर आहे. शिंदे गट बंद होतं का? हळूहळू ते पण होणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी त्यांनी फसवणूक केली होती, तुम्हाला येऊन भेटले. हो, त्या कुटुंबांनी मला माझी भेट घेतली. त्या दिवशी नेमकं सुरेश उर्फ भैया जोशी यांनी मराठी विरुद्ध काही बोलून दाखवलं होतं, महाराष्ट्र विरोधी काही बोलून दाखवलं होतं. पण त्याच वेळी मला ते कुटुंब येऊन भेटलं होतं. आमचे अखिल चित्रे यांनी ते कुटुंब माझ्याकडे आणलं. मी मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे विनंती केली होती आणि तशी ती कारवाई पुढे झाली. मध्ये काही शायनर लोक गेलेत श्रेय ढापायला, त्यांना ढापू दे श्रेय, पण जसं त्यांनी दुकान ढापलं होतं तसं श्रेय ढापण्याचा प्रयत्न करतात. आणि तुम्हाला माहिती आहे ढापाढापी त्यांची चालू असते. पण ढापी आणि थापा मारणं हे शिंदे गटाची खासियत आहे. तसं न करता कुठेही आम्ही श्रेयवादात पडणार नाही, कुठेही एक तीळ मात्र श्रेय घेणार नाही. कारण मला ह्या घाणेरड्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाहीये. जरी ते काम झालं असेल, मी त्या कुटुंबाला शुभेच्छा देतो. आणि तो जो कोण व्यक्ती आहे, लालसिंग कोंडू आहे, तो किती दिवस आता आत राहतोय हे पण मला बघायचं. सांगली बँकेच्या भ्रष्टाचारावरून सदाभाऊ खोत यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. सहकार विभागाची सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भामध्ये लक्षवेधी त्या ठिकाणी आम्ही आणलेली होती. आणि यावेळी राज्याचे सहकार मंत्री यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कर्ज वाटपात, आर्थिक व्यवहारात अनियमितता झालेला आहे मान्य केलं. आणि चौकशी अहवालामध्ये काही दोष निश्चितपणानं आढळून आलेले आहे, हे खरं आहे. आणि यामध्ये पूर्वीच्या सहकार मंत्र्यांनी कलम 88 अनुसार जी चौकशी होती तिला स्थगिती दिलेली होती. ती स्थगिती उठवण्याचा निर्णय सहकार मंत्र्यांनी आज सभागृहामध्ये घोषित केला. आणि जे दोषी असतील संचालक त्यांच्यावरती निश्चितपणानं कारवाई केली जाईल अशा पद्धतीनं सुद्धा सभागृहाला आश्वासित केलेलं आहे. निश्चितपणानं सहकार मंत्र्याचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि या निर्णयाचं अभिनंदन करतो. कारण सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये हा वेगवेगळ्या खरेदीमध्ये, बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला होता. आणि या घोटाळ्याच्या चौकशीमध्ये प्रथमदर्शनी 50,57,00,000चा अपहार झाल्याचा टपका संचालक मंडळावरती ठेवला गेलेला होता. आणि त्यानुसार 88 कलमानुसार चौकशी त्या ठिकाणी चालू होती. कारण सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेनं काही साखर कारखाने, काही सूतगिरण्या ह्या त्यांच्या कर्जापोटी आपल्या स्वतःच्या ताब्यात घेतल्या. परंतु प्रत्यक्षात ताबा मात्र बँकेकडे नव्हता. ताबा मात्र त्या संचालकांच्याकडेच होता. म्हणजे एक प्रकारे नाबार्डची फसवणूक जिल्हा मध्यवर्ती बँक करत होती. काही सूतगिरण्या जे चेअरमन होते किंवा हितसंबंधित होते त्यांना विकल्या. आणि त्या सूतगिरण्या विकत असताना कर्ज मात्र 99 कोटीची स्टॅम्प ड्युटी भरली जाते, 10 कोटीला विकली जाते. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा अनेक घोटाळे. साखर कारखान्याच्या जमिनी 280 एकर आणि कारखाना विकायचा 40 कोटीला. आणि घ्यायचा कुणी ते हेच ठरवायचे, बँकेचे संचालक मंडळ आणि त्यांचा कोण करता करविता जो असेल तो. आणि म्हणून निश्चितपणानं या बँकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मनमानी चाललेली होती. अगदी इस्लामपूर या ठिकाणी बँकेनं एक शाखा बांधकाम केलं. त्या बांधकामाचं एस्टिमेट होतं 3.5 कोटी आणि फर्निचर होतं 4.5 कोटीचं. म्हणजे म्हशीपेक्षा रिडकू मोठं होतं.
याचा अर्थ सरळ आहे की बँकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झाला. आमची मागणी आहे की संचालक मंडळावरती एफआयआर दाखल करा, त्यांच्या जमिनीवरती बोजा चढवा आणि भविष्यामध्ये नोकर भरतीला परवानगी बँकेला देऊ नये ही मागणी आम्ही सहकार मंत्र्याकडे केली, लावून धरली. कारण नोकर भरतीचा दर एका नोकराचा 25 लाख रुपये काढलेला आहे. गेल्या वेळी 400 लोकांची नोकर भरती झाली. 400 गुणिले 25 लाख एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे त्या काळामध्ये सुद्धा वसूल केले. आताही संचालक मंडळाला नोकर भरती करून कोट्यावधी रुपयाचा मलिदा मिळवायचा आहे आणि नोकर भरती काढू नये ही मागणी आम्ही त्या ठिकाणी केली. आणि जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत संचालक मंडळ बरखास्त करा ही मागणी आम्ही लावून धरली. जर आज सहकार मंत्र्यांनी 88 अनुसार चौकशीला परवानगी दिलेली आहे, स्थगिती उठवलेली आहे, पण भविष्य काळामध्ये जर बँकेला पाठीशी घालण्याचा प्रयत्न झाला तर निश्चितपणानं आमदार गोपीचंद पडळकर आणि मी स्वतः बँकेच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही मोठं आंदोलन उभा करू. जिल्हा मध्यवर्तीचा म्होरक्या कोण आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये कोऑपरेटिव्ह मधले साखर कारखाने कुणी हडप केले हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे की एका बाजूला आम्ही आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं करण्याची घोषणा काल केलेली आहे. आता मी सहकार मंत्र्यांना सांगितलं की एक नवी घोषणा तयार करा, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं करूया आणि महाराष्ट्रातला सहकार वाचवूया. आम्ही महाराष्ट्रातला सहकार वाचवायसाठी धडपडत आहोत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जे बाळासाहेबांचे होऊ शकले नाहीत ते लाडक्या बहिणींचे कसे होणार, हरी खोबरेकर यांचं टीकास्त्र. खान्याळे ग्रामस्थांचं साखळी उपोषण 6व्या दिवसानंतरही सुरू. आणि सत्ताधाऱ्यांकडून चुकीच्या पद्धतीने कामे सुरू, आदित्य ठाकरे यांचा आरोप. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.